नमस्कार, मी आहे आपल्या सोबत नेहा आणि आपण बघत आहे शंखनाथ न्यूज. मुख्य मराठी बातमीपत्र सविस्तर. शहराच्या पारडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत कुत्र्यांचे भुंकणे या लहानशा कारणावरून झालेल्या वादात मुलीकडून कॉलेजच्या विद्यार्थ्यांवर विनयभंगाची खोटी तक्रार करण्याचा प्रकार हा पुढे आलेला आहे. मात्र हे प्रकरण पूर्णतः खोटे असून पैसे उकळण्याच्या भावनेतून राकापाच्या कार्यकर्त्यांनी जाणून या मुलांना फसवण्यासाठी केलेले षडयंत्र असल्याची प्रतिक्रिया काल परिसरातील नागरिकांनी व्यक्त केली. काल रात्री गावातील निदान 50 पेक्षा अधिक नागरिक या मुलांच्या भविष्यासाठी परिमंडळ क्रमांक 5 DCP सारंग आव्हाड यांना भेटले आणि यासोबतच ठाण्याचे पोलीस निरीक्षक कोटनाके यांच्या निलंबनाची मागणी देखील खोटी असून PI कोटनाके यांनी परिसरातील गुन्हेगारींवर आळा घालण्यासाठी खूप मेहनत घेतली आहे. त्यांच्या कार्यामुळे गाव भांडण तंटा मुक्त झाला आहे. अवैध दारू विक्रीवर देखील कोटनाके यांनी चांगलीच धाक जमवली आहे. अशातच कर्तव्य दक्ष अधिकाऱ्यांची गरज सर्व स्टेशनला आहे, त्यामुळे कोटनाके यांच्या निलंबनाची मागणी फेटाळून लावल्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. आहे म्हणजे कुत्र्याच्या एका छोट्याशा भांडणावरून हे दोन मुलींचे भांडण झाले होते आणि या छोट्याशा कारणावरून हे वाद झालेला आहे. बहिणींना सोडवण्यासाठी भाऊ आलेत आणि भावांनाच उलट आरोपामधून त्या मुलींनी फसवलेलं आहे. माझी सगळ्यांना अशीच मागणी आहे, मी इथे ऑफिसमध्ये DSP ऑफिसमध्ये मागणी देण्यासाठीच आले की या मुलांना न्याय द्यावा, कारण की हे मुलं शिक्षणाचे आहे, त्यांचं लॉस नाही व्हायला पाहिजे. पुढे त्यांचं फ्युचर आहे, त्यांना कुठे पुढे अडचणी नाही आला पाहिजे. आणि हे मुलं आम्ही बघत आलेलो आहो की आम्ही या छोट्याशा गावामध्ये राहतो आणि ह्या मुलांना बघत आलेलो आहो की हे मुलं खूप चांगले आहेत, प्रत्येकाला सहयोग देतात आणि यांची फॅमिली पण खूप चांगलेली आहे. म्हणून मला असं वाटते की DSP साहेबांनीसुद्धा आम्हाला मदत करावी आणि यांना न्याय मिळून देण्याला आम्हाला मदत करावी. ही निलंबनाची मागणीसुद्धा आलेली आहे, पण परंतु ते जे सपोर्ट करत आहेत प्रत्येकाच्या वागणुकीवरून आपल्याला माहिती पडतो की ते व्यक्ती कसं आहे बा म्हणून. आणि प्रत्येकाच्या वागणुकीवरून माहिती झाल्यावर मुलं कशा पद्धतीने असतो, आपणही वातावरणात राहतो, मुलं कसे असतात काय असतात हे पण आपल्याला माहिती असते. तर त्याच्यामुळे त्यांच्या वागणुकीवरून सुद्धा आपल्याला माहीत पडलं की हे मुलं कशा पद्धतीचे आहे. त्याच्यामुळे पोलीस पण आम्हाला ज्या साईडनी आपल्याला न्याय मिळत आहे आणि ज्या साईडनी त्यांच्याकडे ज्या पद्धतीने कारवाई झालेली आहे आणि त्यांच्या प्रत्येकांच्या म्हणजे बोलण्यावरून, जसे त्या मुलींनी पण बयान दिलं आहे, मुलांनी पण दिलं आहे, त्या बयानावरून सुद्धा त्यांना माहीत झालं आहे की मुलं कशा पद्धतीचे आहे, शिक्षणाचे आहे. कारण की ते लोक माफी मागायला गेलेत, घरचे सगळे गेलेत, त्यांनी म्हणाले, सगळेच बोललेत की बा आम्ही तुमची माफी मागतो, बाकी तुम्ही मागे घ्या केस. पण ते त्याला पूर्ण राजकारणाचं कारण देत आहे. त्याच्यामुळे मला हीच विनंती करायची आहे की या मुलांना न्याय मिळवून द्यावं. प्रकरण काही काळापुरता काहीच नाही, तो प्रकरण काही काळापुरता काहीच नाही, पण ते त्यांना प्रकरण त्या राष्ट्रवादी पार्टीनं जे कोणी आहे ते त्यांना ते उचलण्यात आलं. ॲक्च्युली आमच्या घराजवळ बाबा राऊत राहतात, त्यांच्या मुलाचे हे साळे आहेत. तर तो मुलगा मगाशी माझ्याकडे आला, पंकज, की ताई तुमच्या पक्षातले लोक खंडणी मागण्याच्या उद्देशाने आमच्या मुलांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून मग त्या गोष्टीची शहानिशा करण्याकरिता मी कापसी खुर्द गावात गेली. गावामध्ये ग्रामपंचायतमध्ये सरपंच, बाकीचे उपसरपंच, माजी पोलीस पाटील असे सगळे तिथे हजर होते आणि सगळ्यांनी सांगितलं की दोन मुलींचा हा फक्त छोटासा वाद होता, मुलींमध्ये आपसात धक्काबुक्की झाली, जे असतं त्याच्यामध्ये वाद वाढायला नाही पाहिजे म्हणून भावांनी ते जाऊन सोडवलं आणि त्या मुलींनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली आणि त्या अनुषंगाने पोलिसांनी कारवाई करून NC दाखल केलं. म्हणजे जे तिच्या तक्रारीच्या अनुषंगाने NC दाखल करण्यात आलं, तिथे कुठेही असं नमूद नव्हतं की ह्या मुलांनी माझी छेड काढली किंवा मला अपमानजनक शब्द बोलले की माझ्या मनात लज्जा उत्पन्न होईल असं काही कृत्य केलं, असं कुठेही त्यांनी हे केलं नाही. तर तिच्या अनुषंगानेच त्यांनी मला वाटते 323, 506, 504 NC दाखल केलेलं आहे. प्रकरण हे शांत झालं होतं असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे की प्रकरण शांत झालं होतं, पण आमच्याच पक्षातला एक एकनाथ फलके आहे ज्याच्यावर अनेक खंडणीचे गुन्हेसुद्धा दाखल आहे, त्याला हे माहिती होतं की आपल्याला यांच्याकडून काही काढता येईल म्हणून त्याने श्रीकांत शिवनकर यांना हाताशी धरलं. तर श्रीकांत शिवनकरला गावातल्याच एका व्यक्तीने फोन लावलं की दादा तुम्ही असं कसं तुम्ही निवेदन देता की यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करा, मुलं शिकणारे आहे, त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. तर श्रीकांत शिवनकरने त्या गावातल्या व्यक्तीला असं म्हटलं की तुम्ही एकनाथ फलकेला शांत करा म्हणजे मी हात वर करीन, नाही तर महिला आयोगचे अध्यक्ष माझ्या जवळचे आहे, मी तर विनयभंगाचा गुन्हा दाखल करेल. तर हे कसं एक
स्वतःच्या फायद्यासाठी जर कोणी पक्षाच्या नावाचा दुरुपयोग करत असेल, गैरवापर करत असेल, किंवा वरिष्ठांशी आमचे जवळचे संबंध आहे ते दाखवून जर आम्ही कोणाशी हे करत असेल तर हे चुकीचं आहे. तिथे गेल्यानंतर मला कळलं की हे माझ्या पक्षातल्या लोकांनीच केलेलं आहे, पण मी एक वेळा गेल्यानंतर मग मी माघार घेऊ शकत नव्हती कारण मला सत्याच्या बाजूने उभं व्हायचं होतं. तितकंच आहे. आणि वर्तमानपत्रात ह्यांनी असं पण दिलं की कोटनाके साहेबांना निलंबित करा. ज्या अर्थी कोटनाके साहेब रविवारी तिथे ड्युटीवर हजर नव्हते, जे कोणी इंगळे इंगोले कोणी जे कोणी तिथे होते अधिकारी, त्यांनी कायद्याप्रमाणे बरोबर कारवाई केलेली आहे आणि कोणाच्याही दबावाला बळी पडून खोटा गुन्हा दाखल करून जर आम्ही दोन मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त करत असेल तर हे पोलिसांना शोभत नाही, म्हणून पोलिसांनी चुकीचं काम केलं नाही. आज आम्ही कापसे खोडून इथं आलेलो आहे सारेजण, कारण आमच्या गावामध्ये एका लेडीजचा आणि दुसऱ्या लेडीजचा 18 वर्षाच्या 15-17 वर्षाच्या पोलिसाचा झगडा झाला. पण त्यांनी रिपोर्ट अशी दिली की त्या पोराई सोडवण्यासाठी गेले घरचे लोक, तर त्यांना त्याच्यावर त्यांच्या विरोधात त्यांनी विनाकारण म्हणजे जादाती केली म्हणून रिपोर्ट दिलेली आहे. तरी त्या निवेदन देण्यासाठी आम्ही DCP साहेबांकडे आलेलो आहे. काय तुमचं म्हणणं आहे? आमचं म्हणणं हेच आहे की त्या पोरांना शिक्षित पोरा शिक्षण घेत आहे त्यांच्या पोरावर, त्या पोरावर अन्याय होऊ नये हाच आमचा उद्देश आहे. गुन्हा खोटा आहे असं? गुन्हा एकदम टोटली 101% खोटा आहे असं आमचं म्हणणं आहे. सांगायचं इतकंच आहे का, सर्व प्रकार जे घडलेला आहे हा प्रकार मुळातच यानं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस सेलचे जे अध्यक्ष श्रीकांत शिवनकर यांनी आपल्या फायदेशीरसाठी लोकांना ते मुलगी आहे जे आपली अर्जदार असती आपली काय नाव त्यांचं अंजली नामदेव, हे दोन मुलींचा झगडा झालेला होता त्याच्यामुळे त्यांना ते पण सर्टिफाय झाले होते की वाद झालेला आहे पण वाद आपला निपटला. आमचे कोटनाके साहेब जे PI साहेब आमच्या पॉलिस स्टेशनचे यांनी दोघांना पण समजून बुजून यांना त्यांना NC दाखल करून प्रतिकबद्ध कारवाई करण्याची त्यांना आश्वासन दिलं, त्यांना घेऊन ते चालले गेले, वाद संपलेला होता. पण हे पार्टी अंतर्गत राहणारे जे कोणी श्रीकांत आहे, श्रीकांत शिवनकर म्हणतात हे राष्ट्रवादी काँग्रेस सेलचे काही अध्यक्ष आहे, त्यांनी त्या मुलीला आम्हीच दाखवलं का तुम्ही यांच्यावरती गुन्हा खोटा गुन्हा दाखल करा बा, आपण यांच्याकडे मागणी करू काही खंडणी करू, म्हणजे तुझा पण फायदा होईल ना माझा पण फायदा होईल हा उद्देशाने त्यांनी काल महिला आयुक्त ते जे शिवनकर साहेब आहे हे महिला आयुक्तचे जे आपले जे राष्ट्रीय सेलचे जे अध्यक्ष आहे मॅडम आहे यांच्याकडे त्यांचं काही जास्त चांगलं चालते, तर त्यांच्याकडे खोटी दाखव त्यांना खोट्या प्रकारेच निवेदन देऊन त्यांना म्हणजे काही सांगून क मुलींना असं झालं बा यांना खोट सरासर खोट्या बोल म्हणजे जे बी त्यांना निवेदन दिलं काल DCP साहेबांना त्यांनी पण निवेदन दिलं आहे ते सरासर खोटे आहे. आणि यांचा खोटेच्या विरुद्ध आमचे जे PSI कोटनाके साहेब हे सविस्तर चांगले माणसं आहेत, गावाचा यांनी उद्धार केला, आमच्या गावात दारूबंदी केली, यांच्या आमच्या गाव खोट जुवा चाला याच्यावर ते प्रत्येक जे गैरकानून व्यवसाय होते यांनी ते सरासरी बंद केले. एक निष्ठ अधिकारी म्हणून यांना ओळखले जाते. सर्वांशी सहमतीने त्यांना बोलणे चालणे सर्वांना मान देणे सन्मान देणे हे सर्व त्यांचे प्रकार चांगले असल्यामुळे आम्ही आज आमच्या कोटनाके साहेबांना म्हणजे कोणत्याही प्रकारचं त्यांच्या प्रतिबंध लागू नये, त्यांना कोणतेही म्हणजे आमच्या नागरिकांनं होत असलेल्या त्रासामध्ये आम्ही इथं आलेलो आहे. तसेच आमच्या गावातील जे सभ्य नागरिक आहेत पिल्लारे फॅमिली हे खूप मोठी फॅमिली आहे. भोसलेकाळीन गावामध्ये आजपर्यंत आमचं गाव म्हणजे भोसलेकाळीन असल्यामुळे इथं अनेक वर्षापासून आम्ही म्हणजे दलितांचं बी घर आहे OBC समाजांचं बी घर आहे, पण कधीही असा प्रकार घडला नाही, कधी कोणत्या मुलीला शिवी केली नाही, कोणत्या गाळ केली नाही. सर्व आम्ही गावामध्ये भाऊबंदकीनं सर्व एकनिष्ठ आम्ही रिस्त्यानं राहतो. आमचं गाव खूप मोठं नाही, खूप लहानसं गाव आहे, 50 घरांचं गाव असल्यामुळे आम्ही इथे सर्वांना काका मामा म्हणून हाक मारतो. तसे मजाकबाजी चालत असते इथं, कसेही प्रकार होत नाही. माझं सांगणं एवढंच आहे काल झालेल्या प्रकारामुळे आमच्या कोटनाके साहेबांची जे मानहानी झाली आहे हा मानहानीचा बदल म्हणजे आम्ही त्यांना अधिकार मिळवून देऊ आणि त्यांना त्यांची इज्जत परत आणू यासाठी आम्ही इथं जमलेलो आहे. क्या हुआ बहू? माँ पाइल्स की बहुत तकलीफ हो रही है. तो तुम गुदरोग सर्जन के पास क्यों नहीं गई? देखो जैसे हार्ट के लिए हार्ट स्पेशलिस्ट, ब्रेन के लिए ब्रेन स्पेशलिस्ट, तो पाइल्स के लिए पाइल्स स्पेशलिस्ट क्यों नहीं? स्त्री हो या पुरुष टॉयलेट में तकलीफ केवल पाइल्स ही नहीं और भी कई प्रकार के गुदरोग तथा कैंसर भी हो सकता है, इसीलिए इसकी प्रत्यक्ष जांच जरूरी है. ठीक है माँ, पर जांच के लिए हम जाएंगे कहाँ? वही काले आयुर्वेदिक पाइल्स हॉस्पिटल में. लेकिन माँ प्रेगनेंसी में पाइल्स की दवाइयाँ? प्रेगनेंसी में आयुर्वेदिक दवाइयाँ सुरक्षित होती है.
जनहित में जारी काले आयुर्वेदिक पाइल्स हॉस्पिटल, औषधि चिकित्सा तथा सर्जरी ट्रीटमेंट उपलब्ध। हमारा पता उमरेड रोड दिघोरी बस स्टॉप के पास नागपुर। अधिक जानकारी के लिए वेबसाइट पर जाएं kalepilesHospital.com।